शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मीसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्व दळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मींचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरीत. प्रातःकाळी घेता शिव दर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मींचे दोष गहन माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सूरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मानसा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणिजे. विद्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी पारधीसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरित वर्ण. करी गोधंगुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजतत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश जलजघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे.
तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जण, येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आंत दगड बाहेरी पाषाण, देव पण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. ऐसी या चेष्टा करीत तेथून, कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिव मंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वण, नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगतधवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतिहीन रजनीते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली, सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदणी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्म भूमिसी पावती जनन, तेवी बिल्व डहाळ्या गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यांत तम दाटले दारुण, माझी बैसल्या व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्व दळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जल पाणा लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तू आण करावा. उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तूज दारुण. एक रथ भरी जीव वधिता साण, तरी एक बस्त वधियेला. शत बस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक. शत वृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी विधिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरायशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तो होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुणिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सूरवर. नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मन मीन. माझ्या अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत,
शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधा पान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृग येसी गेला तो असुर, त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृग ये लागून, इतुक्यांत घ्यावे शिव दर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिम नग जामात, परम क्षोभोनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सव हरिणी, हिरण्यासुर माझे भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासींची होईल रत, ऐकव्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्ष मख दळना सर्वासाक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पया फेन धवल, 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी आपदा ते. मग आम्ही मृगयोनी जन्मलोये कर्मावणी, मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीपसे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे, नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दीन वदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, कोण करी वेदशास्त्र अध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावरा उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवा यला माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती वीडा घेऊनी, ते कोडी होती पापिये, जे देवळांत करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग, ते नपुसक होनी अभाग्य, उपजती या जन्मी, वर्मकर्मे निंदा करीत, तो जग पूर्वी पुरीश भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित पतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती, पर क्षत्रींच्या गायी वळुनी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, व्रथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अव्हेरीत, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मी बाल विधवा होती, तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भर स्थिती, त्या दासी किंवा उलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासूनी सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी,
त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तोत नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरुणी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणासी कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान. त्यांचे गर्भ पडती गळून, आपुल्या कर्मवशे. जो माता पित्यांसी शिणवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजीत, तरी बाळक न वाचे तिचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोण. तरीही महत् पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पान करुणी वेगी, निजाश्रमा गेली कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भार्गी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मींचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभागी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ए समयी, मज कामानळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याधाश्चर्य करी म्हणांत, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरांगणी मागे पडत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अवहेडी, माझे शिरी ती पापे. धन धान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी व्यर्थची गाजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अति शूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजीत. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्रीभोग करी ते दिनी. तो श्वान सुकुरयोनी, उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोण, खोटी साक्ष देई गरजोण. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन. तो गोचीड होय जाण. सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक. त्याचा मळ मूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक. सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन. तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वी पंतीची निंदा करिता जाण. उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन. त्यासी पित्तरोग हो दारुण, परबाळे विकी परदेश नेऊन. परी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपातन. ती उपजे वंध्या होऊन, देवालय
टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजीत आहे, त्याचे ए जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी होय जो निर्भर स्थिता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड भारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वाद विवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारींचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडाता. जो सूतकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षाच्छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ए जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत. तरी स्त्रीसी सल राहे पोटांत, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी. जो पिडी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक त्रणे वीन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूपणारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग हो जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवरी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश. शुभ्र जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्या सहासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध म्हणंत शंकोण, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी, आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र द्रव्यहरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी शूद्र लक्षुण. करीती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवद्भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरसी होती कीटकते. मात्रद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. रुद्रद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यांसी जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अहो चक्ररोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक करीती गुरु छळान, एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो.
शिव कीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याची गोष्टी जल्पे अपार, जो दर दूर होय निर्धारे. शिव कीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अविवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थप्रसाद अवेरीत, त्यांच्या अंकुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार. मग पारधई म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकी तसे. प्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिव जागरी. सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगीज आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मात्र पुत्रा बिघडती, एक स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोण, खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरणछेदी तयांचे. पर वस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चिती शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठूनी घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोण, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुणिया, बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोणी मृगी लवलाह्या, गेली जल प्राशन करुणिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तिने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मींचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरु देव, तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांभर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माजी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सूरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर.
तो शरीर भाव पालटला. परीसी झगडता लोह होय सुवर्ण, तैस व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थुण, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सूरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दीन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक सूर कुतर्की बहुत, त्यांसी प्राप्त कैंचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.